नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 पर्व 15 पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी निलेश आणि माझ्याबरोबर सुचिरित जाऊयात जरा कालच्या मॅचकडे. बोलणं खूप गरजेचं आहे. उत्तम मॅच झाली होती. लखनौ आणि दिल्ली या दोन संघामधली मॅच होती. लखनौने मॅच जिंकली जरूर होती. त्याच्यामध्ये क्विंटन डिकॉक सुंदर बॅटिंग केली त्यांनी. काल आपण बोललो पण होतो की क्विंटन डिकॉक काहीतरी रन्स करेल. माझ्या फेवरेट बॅट्समनमध्ये टॉप परफॉर्मरमध्ये तो होता. 80 धावा देखील त्याने कुठल्या होत्या. चांगली सेन्सिबल बॅटिंग त्यांनी केली. 62 बॉलमध्ये केला. थोडी साथ त्याला KL राहुलनी पण दिली. 24 केला. 25 बॉल 24 पण चांगली साथ त्याला दिली होती. काय सांगशील दिल्लीच्या बॅटिंग बद्दल? पृथ्वी शॉटचा नॉक मला काल खूप आवडला. चांगला नॉक होता आणि 60 केले त्यांनी. 60 रन केले. छोटी टेक्निकल आस्पेक्ट तुम्हाला सांगतो. माझं ऑब्झर्वेशन आहे की आधी पृथ्वी शॉ जेव्हा खेळायला यायचा तेव्हा त्याची ट्रिगर मुवमेंट जी असते म्हणजे इनिशियली बॉल टाकत असतो जेव्हा बॉलर तेव्हाची पहिली मुवमेंट पायाची तर ती बॅक अँड अक्रॉस असली पाहिजे. तर त्याची लेग स्टम्पच्या बाहेर मुवमेंट जायची आणि त्यांनी प्रयत्न करून प्रॅक्टिस करून आता ती परत बॅक अँड अक्रॉस मुवमेंट आणली आणि डोमेस्टिक क्रिकेटमध्ये परत स्कोर व्हायला लागला. येस. आणि त्याच्या मागे मोठा हात आहे त्याच्या IPLच्या कोचचा म्हणजे मिस्टर रिकी पॉन्टिंग. फार चांगलं प्रेमाचे संबंध आहेत दोघांचे. त्यामुळे चांगले टिप्स त्याला देत असतो. पण एकंदरीत फार छान झाली मॅच. लखनौ अनस्टॉपेबल झालेलं आहे आता. सुंदर सिरीज त्यांच्याकडनं IPLमध्ये खेळ होत आहे. प्रत्येक गेममध्ये इम्प्रूव्ह होत आहे. आता येऊयात आपल्या नवीन सेक्शनकडे. गेस द प्लेयर. तुम्हाला बॅट्समन पुन्हा एकदा ओळखायचा आहे. हा बॅट्समन सध्या खूप मोठ्या फॉर्मात आहे भारतासाठी देखील आणि IPLमध्ये सुद्धा. तर बघूयात आजचा बॅट्समन. बघितलाय तुम्ही हा शॉट आणि या शॉटचा रिझल्ट काय आहे सांगायची गरज नाही. बॉल स्टेडियमच्या बाहेरच गेलेला असणार आहे कारण ह्याच्या बॉलला ज्यावेळेस बॉल टाईम होतो त्यावेळेस आवाजही सुंदर येतो आणि बॉल देखील लांब जातो. तर आम्हाला उत्तर तुम्ही कळवा काय आहे ते. तर आम्हाला नक्की जरूर कळवा तुम्ही कोणता बॅट्समन आहे, काय शॉट आहे. रिझल्ट तर मी सांगितलाच तुम्हाला. 6 गेलेलीच आहे या शॉटमध्ये. तर येऊयात आजच्या मॅचकडे. पंजाब आणि गुजरात. पंजाब त्यांचा कॅप्टन आहे मयंक अगरवाल. चांगला उत्तमपैकी बॅट्समन, क्लासिकल बॅट्समनच्या मोल्डमधला अगदी पण T20मध्ये चांगला खेळणार आणि कॅप्टनशिप पहिल्यांदा करतोय तो IPLमध्ये. पण त्यांनी काही चांगले डिसिजन्स घेऊन असं सिद्ध केले की तो कदाचित ह्याच्यात छानपैकी रुजू होऊ शकतो. वा. मयंक अगरवाल पोटेन्शियल नक्कीच आहे म्हणूनच त्याला कॅप्टन केलं आहे. पण अजूनपर्यंत विशेष काही करू शकलेला नाही आहे. येऊयात गुजरातच्या कॅप्टनकडे. हार्दिक पांड्या. म्हणजे एवढं बोललं गेलं होतं की स्वॅग आहे, असं आहे तसं आहे. पण ग्राउंडवरती गेला ना की हा भिडू फक्त क्रिकेट आणि क्रिकेटच खेळतो. जेवढ्या मॅचेस आत्तापर्यंत IPLमध्ये ॲज अ कॅप्टन खेळला आहे सगळ्या जिंकलेल्या आहेत. त्यामुळे आमचा कॅप्टन भारी आज तुला. येऊयात स्टेडियमकडे. ही मॅच होणार ब्रेबॉन्स क्रिकेट स्टेडियमवरती. त्यामुळे बॅटिंग ट्रॅक तर नक्कीच आहे ब्रेबॉनचा. पण इथे मी सजेस्ट करेन जर टॉस झाला, टॉस जिंकला तर बॉलिंग घ्यावी कारण थोडासा ड्यू फॅक्टर आहे. आपण चर्चा करणार आहोत कसं होतं काय होतं त्यावरती. पण साधारण बॉलिंगच घ्यावी असं मला वाटतंय. तुला काय वाटतंय? बॉलिंग घेणं अजून एका दृष्टीने सुद्धा मला बरोबर वाटतं की नुसतं ड्यू एवढंच नाही तर चेस करताना या विकेटवर सुद्धा जरा सोपं जातं असं वाटायला लागलं हळूहळू. अगदी खरं आहे. चेस करताना सोपं आहे. त्यामुळे टॉस जिंकाल तर पहिली बॉलिंगच घ्या. येऊयात प्लेइंग 11 कडे. पंजाबची काय साईड असेल आज? पंजाबची साईड मयंक अगरवाल कॅप्टन. अजून स्कोअर मोठा होत नाहीये बिचाऱ्याचा पण तो करेल असं मला वाटतंय. शिखर धवन, गब्बर इज बॅक. शिखर धवन असेल. 33 धावा खूप सुंदर केल्या होत्या त्यांनी मागच्या वेळेला सुद्धा आणि तो ओपनला मयंक अगरवाल बरोबरच येईल. भानुका राजपाक्सा श्रीलंकेचा फार चांगला प्लेअर आहे आणि तो मस्त आता तो सेटल व्हायला लागलेला आहे. लिव्हिंगस्टननी तर काय कमाल केली आहे आता. मॅन ऑफ द मॅच होता मागची मॅच. येस. आणि त्यांनी त्या ज्या 60 रन केल्या, 2 विकेट काढल्या म्हणजे ओव्हरऑल ऑलराऊंड परफॉर्मन्स त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे तो असेल असं मला वाटतंय. शाहरुख खान भले अजून क्लिक झालेला नाही आहे पण हा त्यांचा एक इम्पॅक्ट प्लेअर आहे की जो मोठे शॉट्स मारू शकतो आणि मोठ्या सिक्सर्स त्याच्याकडून अपेक्षित आहेत. ओडियन स्मिथ ज्यांनी ऑलरेडी करून दाखवलेला आहे आणि तो परत एकदा चांगली कामगिरी करू शकतो. मला असं वाटतंय की जितेश शर्मा
की जो कीपर आहे, बॅट्समन आहे आणि किपिंगही चांगली केली आहे आणि बॅटिंगमध्ये त्यांनी 26 रन्स करून दाखवलेले आहेत. तर तोही असेल असं मला वाटतंय. राहुल चहर चांगली बॉलिंग केलेली आहे. मागच्या वेळेला त्यांनी खूप त्रास दिलेला आहे बॅट्समन लोकांना. 3 for 25 त्याचं पृथक्करण होतं, तुला आठवेल, आणि तो एक छान व्हेरिएशन आणतो त्यांच्या बॉलिंग साईडमध्ये, त्यामुळे तो असेल. आणि रबाडा फुल पेस आणि मुवमेंट दोन्ही यांनी तो खूप त्रास देतो. न्यू बॉलसुद्धा चांगला टाकतो, परत येऊन एकदा एक चांगला स्पेल टाकतो, त्यामुळे तो असेल. अर्शदीप सिंग की जो T20च्या फॉर्मॅटमधली बॉलिंग बरोबर जाणून गेलेला आहे आता, तो असेल. आणि असं कुठेतरी वाटतंय की वैभव अरोराला सुद्धा ते कंटिन्यू करतील, साधारण असा संघ असेल. वा, बॉलिंग लाईनअप चांगली वाटते मला. आणि जर वरचे बॅट्समन क्लिक झाले तर बॅटिंग रनसुद्धा होऊ शकतात, अशा पंजाबचा समतोल संघ आहे. येऊया आता डायरेक्टली आपण GTकडे, गुजरातच्या संघाकडे. जोरदार कर्णधार आमचा तगडा आहे. मागची मॅच जिंकले होते 14 रनांनी, तेही दिल्लीसारख्या संघाला हरवलेलं होतं. आणि आत्तापर्यंत 3 खेळलेत, 2 जिंकलेत, त्यामुळे चांगला परफॉर्मन्स तर नक्कीच आहे. शुभमन गिल पुन्हा एकदा डावाची सुरुवात करेल. मागच्याच मॅचला 84 कुठला होता त्याने, त्यामुळे चांगल्या टचमध्ये आहे. जबरदस्त बॅटिंग केली त्याने, कॉन्फिडंटली बॅटिंग करत होता. शुभमन गिल परत आलाय असं म्हणायला हरकत नाही. त्याच्याबरोबर येईल तर मॅथ्यू वेड, ऑस्ट्रेलियन आहेत. ऑस्ट्रेलियन्सना तुम्ही कधीही कुठच्याही प्रकारची जबाबदारी द्या तर समर्थपणे ते पेळतातच, त्यामुळे तो एक महत्त्वाचा बॅट्समन त्यांच्याकडे आहे. सुरुवात चांगली होईल डावाची आज. त्यांचा विजय शंकर येतोय. विजय शंकर येऊन सुद्धा तो रन्स पण करतोय, एखादी ओव्हर पण टाकतोय, त्यामुळे चांगलं कॉम्बिनेशन आहे. पण 3 नंबरला विजय शंकरला पाठवून थोडंसं ते एक्सपेरिमेंट करतायत आणि थोडंफार कुठंतरी सक्सीड होत आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण रिझल्ट मिळत आहेत, मॅचेस जिंकत आहेत त्या लोक. नंतर येतो स्वतः कर्णधार हार्दिक पांड्या. तगडी बॅटिंग करतोय, 30-31 रन्स करतोय, जे की महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तोही संघात असणार. कॅप्टन आहे म्हटलं तर असायलाच पाहिजे, वादच नाही आहे. पण रन्स करेल का हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो करतोय, जबाबदारीपूर्वक बॅटिंग करतोय. त्यानंतर येतो तो अभिनव मनोहर. हे नाव देखील नवीन आहे, विशेष नाही करू शकला पण करेल, कारण त्या पद्धतीने त्याला कॉन्फिडन्स दाखवला जातोय, तो करेल. पण एक शक्यता मला वाटते की ह्याच्या अगेन्स्ट कोणतरी अजून एक नवीन नाव शोधलं जाईल, पण विनिंग टीम आहे, विनिंग कॉम्बिनेशन आहे म्हणून शक्यतो हात लावत नाहीत. बघूया पुढे काय होतंय. त्यानंतर येतो डेव्हिड मिलर. डेव्हिड मिलर सुद्धा महत्त्वाचा व्यक्ती आहे, बॅटिंगसाठी पण तेवढाच उपयुक्त आहे आणि तो करतो देखील, जबाबदारीपूर्ण बॅटिंग करतोय. 20 धावा त्याने मागच्या मॅचला केला होता. राहुल टेवटिया त्याच्यासमोर असतो. ज्यावेळेस डेव्हिडच्या समोर राहुल टेवटिया असतो त्यावेळेस त्याला माहिती असते की त्याला फक्त स्टँड द्यायचं, त्याला सिंगल काढून समोर जायचं आहे, नॉन स्ट्रायकरवरती उभं राहायचं आहे. ते तो चांगलं करतो, कारण राहुल बॉल इतका लांब लांब बाहेर मारतो. आपण 2 मॅच पूर्वी बघितलं पण होतं त्याची बॅटिंग, त्यामुळे तो सुंदर फॉर्मात आहे, तोही असायलाच पाहिजे संघामध्ये. त्यानंतर रशीद खान येतोय. रशीद खानकडे बॉलिंगची जबाबदारी दिली आहे, पण अजून विशेष नाही. विकेट्स बघायला गेले, ॲक्च्युली कथा तुम्ही समरी जर बघाल ना एखाद्या मॅचची, तर त्याच्यामध्ये कोणी 30 केले, कोणी 40 केले, कोणी 3 विकेट घेतल्या, कोणी 4 विकेट घेतल्या, ह्यांचीच नावं येतात. पण कोणी 4 ओव्हरमध्ये 15च रन दिल्यात, 20च रन दिल्यात, विकेट नाही, त्यांची नावं येत नाहीत. त्यामुळे हा कुठेतरी झाकोळला जातोय असं मला वाटते. पण रशीद बॉलिंग ॲनालिसिस त्याचं अप्रतिम असतं. 4 ओव्हरमध्ये जास्त रन्स तो देत नाही. विकेट्स नक्कीच कमी आहेत, मला मान्य आहे, पण संघातला एक अविभाज्य भाग तो नक्कीच आहे. त्यानंतर येईल तो वरुण ॲरोन. वरुण ॲरोननी मागच्या मॅचला 1च ओव्हर टाकली होती. त्याचबरोबर विजय शंकरनी देखील 1च ओव्हर टाकली होती. पण ऑप्शन खूप आहेत हार्दिक पांड्याकडे, कारण 6-7 बॉलर तो खेळवतो, म्हणजे ऑलराऊंडर्स आणि बॉलर असं म्हटलं तर. त्यामुळे वरुण ॲरोनसारख्या बॉलरला फक्त 1च ओव्हर मिळाली होती. त्यात बिचारा तो काय करणार, पण तो संघात असेल. फिल्डिंगही चांगली आणि पेस पण त्याकडे चांगला आहे. लॉकी फर्ग्युसन या एक संघाचा अविभाज्य पुन्हा एकदा भाग आहे. 4 विकेट मागच्या मॅचला काढल्या होत्या. गरज पडली तर बॅटिंगनी पण उत्तर देऊ शकतो, त्यामुळे तोही एक संघात असणार. आणि मोहम्मद शमी, नवी बॉल टाकायला यांच्याकडे दुसरं कोणी नाही आहे. जेवढा समर्थ मोहम्मद शमी आहे तेवढा मला वाटत नाही नवीन बॉल यांच्याकडे कोण चांगला टाकेल. यांच्या मागच्याच मॅचला मी स्टेडियमला होतो, त्या लॉकी फर्ग्युसनचा पेस बघून मला स्टेडियममध्ये बसून भीती वाटली. तो मॅथ्यू वेड अक्षरशः 30 यार्ड सर्कलच्या जस्ट आतमध्ये उभा होता आणि तरी त्याच्या ग्लोव्हमध्ये सटासट बसत होते बॉल. या गोष्टी तुम्हाला घरी बसून कळत नाहीत, त्यामुळे एखादी मॅच खरं स्टेडियममध्ये बघून झाला ना, ती मजाच वेगळी आहे. जरूर जाऊन बघा. तर येऊयात आजच्या टॉप परफॉर्मन्सकडे. पंजाबचे टॉप प्लेयर्स म्हटलं तर टॉप बॅट्समन मला असं वाटतं की शिखर धवन असेल. ऑलरेडी सूर गवसलेला आहे आणि त्याच्याकडून एक मोठी इनिंग त्याच्या फॅन्सला बघायचीच आहे, ती कदाचित आज मिळेल आपल्याला. टॉप बॉलर्समध्ये राहुल चहर सुंदर व्हेरिएशन्स करतोय, मागच्या वेळेला छान टाकलेली आहे, त्यामुळे तो चांगली बॉलिंग करून दाखवेल असं मला वाटतंय. आणि टॉप ऑलराऊंडर्समध्ये लायम लिव्हिंगस्टननी जी काय आतषबाजी करून दाखवलेली आहे मागच्या मॅचला, त्याच्यामुळे
त्याच्यामुळे मला त्याचंच नाव घ्यावं असं वाटतं. बॅटिंग बॉलिंग दोन्ही दोन्ही. करतोय रे तो. फार छान. येऊयात आपण GTच्या टॉप परफॉर्मन्सकडे. गुजरातकडे काय काय टॉप परफॉर्मर्स आहेत. बॅट्समन म्हणशील तर शुभमन गिल चांगल्या फॉर्ममध्ये पुन्हा एकदा आलेला, 80 केलाच मागच्या मॅचला, त्यामुळे तो रन्स करण्याची शक्यता आहे. बॉलरमध्ये म्हणशील तर हार्दिक पंड्या, कारण चांगली बॉलिंग करतोय. मधल्या 4 ओव्हर इतक्या धरून टाकतो ना तो, रन्स जास्त देत नाही आणि व्हेरिएशन खूप आहे त्याच्याकडे. चांगल्या विकेट घेतो तो, म्हणजे ठरवून विकेट घेतोय अक्षरशः. पण ऑलराऊंडर परफॉर्मरकडे म्हणशील तर तो ऑलराऊंडर परफॉर्मर म्हणेल लॉकी फर्ग्युसन. 4 विकेट घेतल्या आहेत. बॅटिंगची गरज अजून पडली नाही आहे, कारण त्यावेळी वरचेच एवढे चांगली बॅटिंग करतात, त्यावरती अजून येत नाही. पण माझ्याकरता तो एक ऑलराऊंडर परफॉर्मर असेल. येऊयात आता प्रेडिक्शन स्कोअरकडे. प्रेडिक्शन स्कोअर मला वाटतं या ग्राउंडवरती साधारण होईल तो 170 ते 180चा जवळपास. त्याच्या पुढे जायला असं काही वाटत नाही आहे. दोघांचे प्लेयर्स बघूनही माझा साधारण तोच अंदाज आहे. व्हेरी गुड. आपण येऊयात आता आजच्या क्रिकेट ज्ञानकडे. अशा क्रिकेट गेममध्ये आपण बघूया रिव्हर्स स्विंग हा प्रकार काय असतो. रिव्हर्स स्विंग म्हणजे बॉल जसा जुना होतो तसा ते प्लेयर स्वतः ठरवून ठेवतात की एक भाग त्याचा, एक अर्धा भाग जो आहे तो शायनी ठेवायचा आणि एक रफ जसा होत असतो तसा होऊ द्यायचा. त्यांनी होतं असं की शायनी साईडला तो बॉल हवेत स्विंग होतो, मूव्ह होतो. त्यामुळे बॉलर जेव्हा पुढे टाकतो बॉल तेव्हा हा बॉल जरा लेट आणि उलटा म्हणजे शायनी साईडला मूव्ह होतो आणि बॅट्समन खूप गोंधळात पडतो. त्याला आपण रिव्हर्स स्विंग असं म्हणतो. अगदी खरं आहे. अगोदर असं होतं ज्यावेळेस थुंकी लावायची परमिशन होती, ज्यावेळेस तुम्ही सलाबाई वापरू शकत होता. कोविडमुळे आता ऑब्व्हियसली नाही आहे, त्यामुळे जास्त होत होतं की एक साईडला बॉल हा जास्त घट्ट म्हणजे ओला ठेवला जायचा किंवा त्याचं वजन कम्पॅरेटिव्हली जास्त असायचं. ज्या साईडला वजन जास्त आहे त्या साईडला ऑटोमॅटिकली बॉल जाणार नाही, हलक्या बाजूला जातो, त्यामुळे तो रिव्हर्स स्विंग जास्त व्हायचा. अशी एक पद्धत आहे. तर हे होतं आजचं क्रिकेट ज्ञान. येऊयात पुन्हा आजच्या मॅचकडे. आजची मॅच होणार आहे लायम लिव्हिंगस्टोन वर्सेस लॉकी फर्ग्युसन. दोघंही फॉरेनर आहेत, दोघंही गोरे आहेत. बघूया आज काय मजा करताय. अजून होणार आहे आजची मॅच ती हार्दिक पांड्या वर्सेस अर्शदीप सिंग. अर्शदीपवरती जबाबदारी आज आहे. पंजाबनी त्याला भरोसा त्याच्यावरती दाखवलेला आहे. बघूया हार्दिकला तो कुठपर्यंत थांबवतोय. तसं कारण अशी आज मस्त मॅच होणार आहे, तर ही मॅच पाहतच राहा. तर येऊयात आता उद्याच्या मॅचकडे. उद्याच्या मॅचविषयी थोडं सांगायचं. उद्या 2 मॅचेस आहेत परभणीचे, शनिवार आणि रविवार. दोन्ही दिवस 2-2 मॅचेस आहेत. त्यामुळे जे काय कामं करायची आजच करून घ्या. उद्या वेळ बाहेर पडायला नाही आहे. थोड्या घरच्यांच्या शिव्या खावा लागणार आहेत, पण मस्त घरी बसून दोन्ही मॅचेस बघा. पहिली मॅच कुठली आहे उद्याला? पहिली मॅच CSK आणि SRH DY पाटीलला होणार आहे आणि ती 3:30 वाजता मॅच सुरू होईल. आणि दुसरी मॅच RCB आणि MI जी गाऊंजाला आपल्याकडे पुण्याला आहे संध्याकाळी 7:30 वाजता. तर ह्या दोन्ही मॅचेस बघायला विसरू नका आणि तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.